नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत हळदी पानात पातोळी करची पळूया. पातोळी करच्या काम जाय सोय आणि गोड इक्वल क्वांटिटीत 5 ते 6 वेलची, 1 चमचा तेल, 1 चमचा तूप, 2 चमचे साखर, थोडेसे मीठ, 1 वाटी तांदळा पीठ, 2 होड चमचे मैदा पीठ आणि 20 ते 25 हळदी पाना क्लीन कन धुवून तो कटकन दवरिली. सगळ्यात पहिली वेलचेच पिटकन घेऊ का. त्यानंतर पूर्ण रेडी कन घेऊया. गॅसावर एक कायलीत सोय, गोड आणि 1 चमचा तूप घालचे आणि गोड पातळ जातपर्यंत सगळे बरेकन मिक्स कन घेऊचे. गोड पातळ जाल की वयल्यान वेलचे पीठ घालचं आणि गॅस बंद करचे. पूर्ण रेडी असा हाका सारण बी म्हणतात. नेक्स्ट पातोळी पीठ रेडी करूया. 1 वाटी तांदळा पीठ घेऊया आणि तातूंत 2 चमचे साखर घाल्या. हातूंत एकदम थोडीशी मीठ घालका आणि 1 चमचा तूप घालका. हातान जराशी मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर उदक थोडे घालून पीठ कालून घेऊया. पीठ कालयतना साखरे वाट्या गोड बी घाला जाता. हाजेन पातोळी चप्पी लागनात. पातोळी पीठ रेडी असा, पण पातोळी ओपन करताना ते फुटच्या ना म्हण आम्ही हातूंत 2 चमचे मैदा पीठ घालून घेतले आणि त्या बी बरेकन मिक्स करून घेतले. 1 वाटीभर उदकात 1 चमचभर तेल मिक्स करून घेवचे आणि हे हळदी पानाक बरेकन लावून घेऊ का. हाजेन पातोळी शिजिल नंतर पीठ पानाक चिकटना. आता तांदळा पीठ हातानेच पातोळी पानाचेर पातळून घेऊया. मदीत खंय पान दिसना पिठाचे दाट लेयर घालून घेऊ का. आम्ही दाखयल्ले क्वांटिटी का 15 पातोळी जातात. हांगा मी 2 कण दाखयला. अशीच उरील पातोळी बी रेडी करून घेवकात. आता तयार करून दवरिल्ले सोयेचे आणि गोडाचे हूर्ण पातोळी मदीत घालून घेऊ का आणि पातोळी मडचून घेऊ का. अनेक पातोळीत बी अशीच हूर्ण भन मडचून घेऊ का. पातोळी करच्याक हांगा मी इडली करची पेडावण यूज करते रसात. हे ना जाल्यार कुकराज बी यूज केला जाता. सकल थोडं उदक घालून वयर इडली ट्रे दवरला आणि ताजेचेर एक कण ही पातोळी दवरते वच्चे. सगळी पातोळी दवन धाकण बंद कन हाय फ्लेमाचेर 20 मिनिट गॅसाचेर शिजोवचे दवरचे. 20 मिनिटांनंतर समा शिजून आमगेल हुनहुन पातोळी खावच्याक रेडी असत. तुपा बरोबर ह्या पातोळीची रूच घ्या आणि कसाल म्हणून कमेंट कन कळया. अशीच कोंकणी रेसिपीज कोंकणी भाषेत ऐकूच्याक आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.